मडगांव पालिकेन हाऊस टॅक्स वसूल करपा खातीर ऑनलायन व्यवस्था केल्या। हाऊस टॅक्स ऑनलायन घेवपी मडगांव पालिका गोंयची पहिली पालिका। आता मडगांवकार हाऊस टॅक्स ऑनलायन भरपाक शकतले। पालिका वसूल करता ते सगळे टॅक्स ऑनलायन करचे अशी सुचोवणी उपमुख्यमंत्री फ्रांसिस डिसोजान केल्या। खंयच्याय बँकेचे क्रेडिट कार्ड वा डेबिट कार्ड वापरून पैसे भरूंक मेळटात। उपमुख्यमंत्री फ्रांसिस डिसोजान ऑनलायन हाऊस टॅक्स फारीक करपाचे हे वेवस्थेचे उक्तावण केले। पालिका संचालक एल्विस गोम्स उक्तावणाक आशिल्लो। मडगांव पालिकेक सुमार 45,000 लोकांकडच्यान हाऊस टॅक्स येवपाचो आसा। म्हाका दिसता ही सुविधा अत्यंत गरजेची, कारण आख्खे जगभर ही सुविधा वापरली जाता। पण मुंबई रावता ताणें आपलो घरपट्टी टॅक्स भरी येता, गोंयांनी ह्या राज्यांनी भरी येता, म्हणटकच ना भरपाची कारणां कमी जाता। म्हाका दिसता सगळे नगरपालिका 14 नगरपालिका पहिली नगरपालिका मडगांव म्हणून शकता। आणि म्हाका दिसता हे पळय सुविधा आहा पळय ती सगळ्या नगरपालिकांनी येवपाक जाय। आनी हाऊस टॅक्स भरपाकूच न्हू, सायन बोर्ड टॅक्स आसता, ट्रेड एंड ऑक्युपेशन लायसन्स आसता, मागीर भाडें आसता, म्युनिसिपल रेंट आसता, हे सगळे म्हणजे नगरपालिकाक पैसे येवपाचे आहा पळय ते सगळे पैशां खातीर सुविधा आसपाक जाय। हे फक्त घरपट्टी खातीर आहा। प्रुडंटा खातीर रिपोर्टर मयूर नायक। जात पात आनी धर्मांची बंधनां मोडून लोकांक एकतेचो संदेश दिवपी साईबाबाच्या जिवनाचेर गोंयांत पयलेच फावट महानाट्य जाता। लाखांनी लोकांचे गर्देत उच्चांका मेरेन पाविल्ले सबका मालिक एक हे महानाट्य म्हापशां बोडगेश्वर देवळा फुडल्या सुवातेर जातले। 6,000 चौखंड मिटराच्या स्टेजीचेर 182 कलाकार आशिल्ले हे महानाट्य 25 ते 29 डिसेंबर मेरेन गोंयकारांक पळोवंक मेळटले। या नाटकाचं लिखाण साई मंदिरामध्येच करण्यात आलेलं आहे। पूर्ण लिखाणाची प्रोसेस ही महिन्याभराची होती आणि त्या महिन्याभरामध्ये साई सच्चरित्राच्या आधारावर महानाट्यामध्ये कुठले कुठले प्रसंग आपल्याला घेता येतील, जेणेकरून बाबांचे विचार भारतभर नव्हे तर विश्वभर आपल्याला प्रसारित करता येतील, या अनुषंगाने याचं लिखाण करण्यात आलेलं आहे। आणि त्याच अनुषंगाने हे महानाट्य मंचकावर सुद्धा प्रस्तुत करण्यात येतं। ही भूमिका साकार करत असताना मी आतापर्यंत बऱ्याच भूमिका केल्या, शिवाजी महाराज केलेले आहेत, त्यानंतर रामाची भूमिका केलेली आहेत। पण साईबाबा करत असताना मी नाटक सुरू झाल्यानंतर स्वतःला विसरतो आणि हा प्रेक्षकांचाही अनुभव आहे। आणि तालमीमध्ये माझं मी जे करत नाही ते स्टेजवर अचानक होत असतं आणि ते कसं होतं ते मलाही कळत नाही, म्हणजे बाबा करून घेतात की काय माहीत नाही। पण आणि एक मी सांगू शकतो की बाबा आमच्यासोबत प्रत्येक शोला असतात। जवळजवळ 1 वर्ष आम्ही याच्यावर अभ्यास केला, लिखाणापासून त्या भूमिकेचा कसा अभ्यास करायचा। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं नशीब चांगलं की मला सुधीर दळवी ज्यांनी साईबाबा अजरामर केलेलं आहे त्यांचं मार्गदर्शन मिळालं आणि माझे डायरेक्टर सोमेश्वर बालपांडे तसेच माझे सगळे मित्र आणि माझे जे को आर्टिस्ट आहेत यांनी मला खूप सहकार्य केलं। त्याच्यामुळेच मी ही भूमिका साकार करू शकलो आणि लोकांपर्यंत पोहोचवू शकलो। आणि आज गोव्यात येतोय त्याचा मला खरंच खूप आनंद होत आहे, कारण की गोवा तसंही माझं आवडतं शहर आहे सगळ्यात, आणि तिथे माझे साईबाबा याचे प्रयोग होत आहेत। तर गोव्यातल्या सगळ्या प्रेक्षकांना अशी विनंती आहे की त्यांनी आपल्या परिवारासकट या शोला नक्की यावं। बुधवारा नातला घराघरांनी येशूचे जल्माचे देखावे दाखोवपी गोठे उबे जाल्यात। हालीं मेकॅनायझेशन आयिल्ल्यान गोठे मेकॅनायज जावंक लागल्यात। गोठ्याच्या देखाव्यांच्यो सर्ती जातात। जुवारीनगर सांकवाळच्या माउंट लिटरा जी स्कुलान बरोच मोठो गोठो केला। तांचे कोंतान तो गोंयांतलो सगळ्यांत व्हडलो गोठो। 3रे ते 4थेच्या भुरग्यांनी हो गोठो केला। पळयात ल्हान ल्हान भुरग्यांची कला आनी कल्पकता। इतल्यान खबराचित्र हांगाच सोंपता। नमस्कार।
तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.